15 ऑगस्टवर सोपे आणि दमदार भाषण. उत्सव तीन रंगांचा आसमानी आज रंगला. उत्सव तीन रंगांचा आसमानी आज रंगला. नतमस्तक मी त्या चरणी ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या चरणी ज्यांनी भारत देश घडवला. आदरणीय अध्यक्ष महोदय, पूजनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या देश बांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपल्या देशाचा सर्वात मोठा राष्ट्रीय सण म्हणजेच स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाने ब्रिटिशांच्या 150 वर्षांच्या जुलमी गुलामगिरीच्या शृंखला तोडून स्वातंत्र्याचा नवा सूर्य पाहिला. हा दिवस केवळ सुटीचा दिवस नाही, तर तो आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या अमर शहीदांच्या त्यागाची आठवण करून देणारा दिवस आहे. खरे तर हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळालेले नाही. यासाठी महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आहे. त्यांच्या रक्ताने हा स्वातंत्र्याचा इतिहास लिहिला गेला आहे. म्हणूनच मला इथे म्हणावेसे वाटते की न विसरू कधी त्या वीरांना ज्यांनी देशासाठी प्राण दिले. न विसरू कधी त्या वीरांना ज्यांनी देशासाठी प्राण दिले. सलामी अशा शूर सैनिकांना ज्यांनी इतिहास घडवले. सलामी अशा शूर सैनिकांना ज्यांनी इतिहास घडवले. स्वातंत्र्यानंतर भारताने प्रत्येक क्षेत्रात गरुड झेप घेतली आहे. विज्ञान, तंत्रज्ञान, क्रीडा आणि अंतराळ मोहिमेत आज जगामध्ये भारताचा डंका वाजत आहे. आपण एक महासत्ता बनण्याच्या दिशेने अगदी वेगाने पाऊल टाकत आहोत. परंतु आज आपल्यासमोर गरिबी, भ्रष्टाचार, बेरोजगारी, प्रदूषण आणि महिला सुरक्षा यांसारखी मोठी आव्हाने उभी आहेत. या आव्हानांचा सामना करणे आणि देशाला प्रगतीपथावर नेणे हीच खरी देशभक्ती ठरेल. केवळ 15 ऑगस्टला तिरंगा फडकवणे म्हणजे देशभक्ती नाही, तर देशाचे नियम पाळणे, परिसर स्वच्छ ठेवणे, पाण्याचा आणि ऊर्जेचा योग्य वापर करणे आणि जातपात विसरून एकमेकांचा आदर करणे ही खरी आजच्या काळातील देशभक्ती आहे. चला, आज या पवित्र दिवशी आपण सर्वजण मिळून प्रतिज्ञा करूयात की आपण आपल्या कर्तव्यांचे अगदी प्रामाणिकपणे पालन करू, देशाची एकता टिकवून ठेवू आणि आपल्या भारत देशाला जगातील सर्वोत्तम देश बनण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू. जाता जाता मी एवढेच म्हणेन की बलसागर भारत हो, विश्वात शोभूनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभूनी राहो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.